नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण पान फ्लेवरचा आईस केक बनवणार आहोत। प्रथम आपण केकचं बॅटर बनवूया। आपण अर्धा किलोचा केक बनवतोय, त्यासाठी मी प्रिस्टीन कंपनीचं 2 कप म्हणजे 200 ग्रॅम प्रीमिक्स घेत आहे। तुम्हाला जर याऐवजी होममेड व्हॅनिला प्रीमिक्स वापरायचं असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे। 1/4 मेजरिंग कपच्या मापाने आपण 1.5 कप पाणी यामध्ये घालणार आहोत। आता यामध्ये 2 चमचे म्हणजे 10 ml तेल घालून केकचं बॅटर तयार करून घेऊया। मी यामध्ये 4 थेंब पान इसेन्स घालून घेते। पान फ्लेवरचा केक आहे, त्यामुळे इथे मी एक पान घेतलंय, ते बारीक कट करून या बॅटर मध्ये घालूया। आता यामध्ये 3 ते 4 थेंब ग्रीन कलर घालून सर्व बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया। आता आपलं केकचं बॅटर तयार आहे। इथे मी अर्धा किलोचा केक टीन बटर पेपरवर ठेवून या पद्धतीने मार्किंग करून घेत आहे आणि हा पेपर आपल्याला मार्किंगवर कात्रीने कापून घ्यायचा आहे। आता हा टीन आपण आतून तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेऊया। कापून घेतलेला बटर पेपर या टीन मध्ये ठेवून पुन्हा एकदा तेलाने ग्रीस करून घेऊ। बनवलेलं केकचं बॅटर या टीन मध्ये ओतून अशा प्रकारे आपल्याला हा टीन 3 ते 4 वेळा टॅप करून घ्यायचा आहे। इथे मी एक मोठं भांड 5 मिनिटं लो फ्लेमवर प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं। यामध्ये एक स्टँड ठेवला आहे। आपल्याला हा केक टीन या भांड्यामध्ये ठेवून 25 ते 30 मिनिटांसाठी लो फ्लेमवर केक बेक करून घ्यायचा आहे। आता आपण काडीने केकच्या मध्यात चेक करूया। काडी क्लीन निघाली म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे। केक पूर्ण गार झाल्यानंतर सुरीने केकच्या कडा मोकळ्या करून केक डिमोल्ड करूया। आपण या केकचे 3 समान लेयर कट करून घेणार आहोत। त्यासाठी सुरीने प्रथम केकवर मार्किंग करूया। नंतर त्या मार्किंग मध्ये अशा पद्धतीने दोरा अडकवून तो दोरा एकमेकांच्या विरुद्ध दिशेस खेचावा, म्हणजे केकचे लेयर व्यवस्थित कट होतात। केकसाठी शुगर सिरप बनवूया। त्यासाठी एका वाटीमध्ये 3 चमचे पिठी साखर, पाऊण वाटी पाणी आणि 3 ते 4 थेंब पान इसेन्स घालून मिक्स करूया। केकसाठी योग्य प्रकारे व्हिपिंग क्रीम बीट कशी करावी याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे। हे मी एक बेस घेतला आहे, त्यावर क्रीम लावून त्यावरती कट केलेला केकचा सर्वात खालचा लेयर ठेवून घेऊ। बेसवर क्रीम लावून घेतल्याने केक इकडे तिकडे हलत नाही। आता हा लेयर आपण शुगर सिरपने व्यवस्थित सोक करून घेऊया। केक बनवताना केकचा प्रत्येक लेयर व्यवस्थित सोक झाला की केकची टेस्ट अजून वाढते। पाइपिंग बॅग मध्ये बीट केलेला व्हिपिंग क्रीम भरून घेण्यासाठी
मी अशा प्रकारे मगचा वापर करत आहे, याऐवजी तुम्ही ग्लास सुद्धा वापरू शकता। आता हे क्रीम आपण अशा पद्धतीने या लेअरवर लावून घेऊ। पाइपिंग बॅगने क्रीम लावल्याने ते लावण्यास सोपे जाते आणि सगळीकडे एकसारखे पसरते। लावलेले क्रीम पॅलेटने लेवल करून घेऊ। आता या क्रीमवर 2 चमचे पान शॉट सिरप घालून पसरवून घेऊ। आता यावर बारीक कट केलेले पानाचे तुकडे आणि टुटी फ्रुटी घालूया। यावरती केकचा दुसरा लेअर ठेवून आधीप्रमाणेच शुगर सिरपने सोक करून घेऊ। त्यानंतर क्रीम लावून पॅलेटने लेवल करूया। त्यानंतर सेम प्रोसिजरने यावर 5 शॉट सिरप, बारीक कट केलेले पानाचे तुकडे व टुटी फ्रुटी घालूया। आता यावरती मी केकची सर्वात वरची तिसरी लेअर उलटी ठेवत आहे, यामुळे केकचे फिनिशिंग करणे सोपे जाते आणि वरच्या लेअरमध्ये शुगर सिरप व्यवस्थित सोक होते। इथे मी या पद्धतीने केकला साइडने क्रीम लावून प्रथम क्रम कोट करून घेत आहे, यामुळे केकचे क्रम्स फिनिशिंग करताना क्रीम मध्ये येत नाहीत। आता आपण हा संपूर्ण केक क्रीमने कव्हर करूया। या चॅनेलवर सुरू असलेली केकची सिरीज जर तुम्हाला आवडत असेल तर जरूर चॅनेलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण आम्ही दर गुरुवारी दुपारी ठीक 4 वाजता नवीन आईस केकचे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत। साइडचं फिनिशिंग करण्यासाठी मी कार्ड वापरत आहे। त्यानंतर केकच्या वरचं फिनिशिंग आपण पॅलेटने पूर्ण करूया। फिनिशिंग पूर्ण झाल्यानंतर झिगझॅग स्क्रॅपर वापरून साइडला डिझाइन काढून घेऊ। इथे मी व्हिपिंग क्रीम मध्ये ग्रीन कलरचे 4 ते 5 थेंब टाकून मिक्स करून घेत आहे। त्यानंतर N1 या स्टार नोझलचा वापर करून आपण अशा प्रकारे फ्लॉवर्स काढून घेऊया। आता आपण केकच्या खालच्या कडेला बॉर्डर करून घेऊ। आता आपण केकवर लावण्यासाठी मसाला पान तयार करूया। त्यासाठी मी इथे थोडी बडीशेप घेतली आहे। त्यामध्ये हे शुगर बॉल्स, खजुराचे तुकडे, चमचाभर गुलकंद, 1 चमचा पान सिरप, 1 चमचा रोज सिरप, टुटी फ्रुटी, त्यानंतर 4 थेंब पान इसेन्स आणि कट केलेले पानाचे बारीक तुकडे, हे सर्व पदार्थ आवडीप्रमाणे घेऊन मिक्स करूया। इथे मी 2 पाने घेतली आहेत, ती उलटी ठेवून त्यामध्ये तयार केलेला मसाला घालूया आणि हे पान अशा प्रकारे फोल्ड करूया। यावर चेरी लावलेली टूथपिक खोचूया। आता आपलं मसाला पान रेडी आहे।
इथे मी अशा प्रकारची 2 मसाला पानं बनवली आहेत, ती आता आपण या केकवर लावूया। आपला सुंदर असा पान फ्लेवर केक आता तयार आहे। आजचा हा पान फ्लेवरचा आईस केक तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका।